नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला बटर चकली बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, गच्च भरून वाट्या घेतलेल्या आहेत। कढई गरम करत ठेवली, त्याच्यामध्ये आपल्याला त्याच वाटीच्या प्रमाणे 2.5 वाटी पाणी टाकायचे, कारण वाटी आपण ती भरून घेतलेली आहे। तर ही 1 वाटी, 2 आणि वरून आपण थोडंसं ओततो। आता पाणी चांगलं गरम होऊन देऊया। पाणी गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये बघा जिरे टाकून घ्यायचं। तर जिरे अर्धा चमचा टाकलेले, 2 वाटीसाठी अर्धा चमचा जिरे टाकायचे, 2 चिमूट हिंग पावडर टाकायची, त्यानं चव छान येते। आणि चवीनुसार मीठ टाकायचं। आपण बटर टाकणार आहे, त्यामुळे तुम्ही मीठ व्यवस्थित टाका। आणि 2 चमचे आपल्याला बटर टाकायचं, हे अमूलचं बटर आहे। आता हे पाणी चांगलं आपण उकळून देऊया। पाणी चांगलं बघा उकळलेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी 1 चमचा बारीक रवा टाकणार, एकदम बारीक रवा आहे। ह्या चमच्याच्या मापानं बघा 1 चमचा घेतलेला आहे। आता हे मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून त्याच्या गाठी नाहीत व्हाव्या। आणि गॅस बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये लगेच आपल्याला हे तांदळाचं पीठ टाकायचं आहे। तर ह्या 2 वाट्या गच्च भरून घेतलेलं आहे, तर मी 2.5 वाटीला थोडंसं कमी असं पाणी टाकलेलं आहे। जर ह्याला तुम्हाला म्हणजे पद्धतशीर माप पाहिजे तर 2.5 वाटी जरी टाकलं तर चालेल। आता ही पटपट हलवून घ्यायचं, कारण गॅस मी बारीक केलेला आहे। मिक्स करून घेतले बघा, पूर्णपणे असं मिक्स करायचं आणि गॅस मी बारीक केला होता। आता गॅस बंद करायचा आणि त्याच्यावर एक 5 ते 7 मिनिटासाठी झाकण ठेवायचे। 5 ते 7 मिनिट झालेले, तर अजून बघा गरमच आहे। आता हे गरमच आपल्याला मळून घ्यायचे। हे खाली उतरून घेते मी एका भांड्यामध्ये बघा हे काढून घेतलेलं आहे। तर गरम आहे अजून। आता हे गरमच आपल्याला मळून घ्यायचं आहे। जेवढं होता होईल एवढं ना मळून घ्यायचं। जर तुम्हाला ह्याला जर पाणी कमी पडलं तर थोडंसं आपण हलकंसं कोमट पाणी करून बी ते मळलं तरी चालेल। आता हे मी मळून घेते। अशा पद्धतीत बघा मळून घ्यायचं पीठ। आणि ह्याला जर तुम्हाला थोडंसं जर पाणी लागलं तर पहिलेच गरम पाणी थोडं घ्यायचं आणि थोडं पाण्याचा हात घेऊन जरी मळलं ना तरी चालते, पण अशा पद्धतीत मळायचं म्हणजे चकली एकदम क्रिस्पी आणि चांगली होते। शेवगा घेतलेला आणि शेवग्याला आतून बघा मी तेल लावून घेतलेलं आहे। आता आपण बनवायला घेऊया। दाबून भरून घ्यायचं, कारण जागा ठेवायची नाही। जागाच ठेवली की नाही अशी रिकामी आतमध्ये हवा बिवा भरली ना तर मग ती काय होतं, तुटते मग ती। आणि आपल्याला वाटतं की ते पीठ मग बरोबर नाही झालेलं, तर तसं करू नका। तर दाबून भरायचं चांगलं। शेवगा लावून घेतलेला आहे, तर आपण तर बनवायला घेऊया। तर तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या करा बघा, मस्त असे तुटत नाही वगैरे काय नाही, 1 नंबर होते। तर वाटीला एका वाटीसाठी 1 वाटी गच्च भरून त्याला 1 चमचा बटर बरोबर टाकायचा। काटे किती मस्त आल्यात बघा। रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका। आता हे जोडून घेऊया आपण बघा, मस्त उचलली पण जाते। तर दुसरी बनवून घेऊया। तर आता तेल आपण गरम करत ठेवलेलं आहे। कधी पण काय करायचं, बनवायला घेतलं कीच तेल गरम करत ठेवायचं। बघा किती मस्त, किती वरून करते तरी ती एकसारखी येते। आणि पण जॉईन करून घ्यायचे असे। तेल गरम झालेलं आहे आणि गॅस आता मी मीडियम केलेला आहे। तर आपण टाकून घेऊया एक। ह्याला जास्त आपल्याला हलवायचं नाही, मी एकच भाजून घेते, कारण ही जास्तच मोठी झाली, दुसरी पण त्यापेक्षा मोठी झालेली आहे। तर दोन्ही बसणार नाही आहेत। आपल्या कशा भाजणीच्या चकल्या असते त्या किंवा दुसऱ्या चकल्या असते, त्याला कसं आपण जास्त टाकतून हलवतो, असं ह्याला अजिबात हलवायचं नाही आहे। हा थोडा फेस कमी झाला की उलटी करायची आपण। ह्याला पलटी करून घेऊया बघा, फेस कमी झालेला आहे आणि मस्त होतात एकदम। आणि आपल्याला कशा एकदम लाल भडक अशा करायच्या नाही आहेत। साधारणसा असा कलर चेंज झाला की ही करायचं, काढून घ्यायच्या। साधारणसा बघा गुलाबी कलर आलेला आहे, अशा प्रकारे करायची। तर मस्त अशी होती, कारण ही जास्तच मोठी केली। या कढईमध्ये एकदम 2 बसल्या नसत्या। तर छोट्या छोट्या, जर छोटी कढई असेल तर छोट्या छोट्या करा, कारण मी लय मोठ्या केलेल्या आहे। अशा पद्धतीने मी बाकीच्या बनवून घेते आणि ह्याला तेल वगैरे जास्त राहत नाही। रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।